मांगरुळ येथील रोपवनास लागलेल्या आगीनंतर वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आणि शिवसैनिक यांच्यात चांगलीच जोंबली आहे. रोपवनाला आग लावणाऱ्या समाजकंटकांची माहिती देणाऱ्याला वनविभागानं 50,000 बक्षीस जाहीर केलंय. माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येणार असल्याचं वनविभागानं स्पष्ट केलंय. सरकारच्या 50 कोटी वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमांतर्गत ठाणे जिल्ह्यात पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि इतर स्वयंसेवी संस्था तसंच लोकसहभागातून 2 वर्षात मोठ्या प्रमाणावर रोप लागवड केली आहे. या रोपांचं संरक्षण आणि संगोपनाची जबाबदारी वनविभाग आणि वृक्ष लागवड मोहिमेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व सरकारी यंत्रणा आणि स्वयंसेवी संस्थांकडे होती. या रोपवनाला समाजकंटकांनी आग लावून पर्यावरणाचं मोठं नुकसान केलंय. याच पार्श्वभूमीवर रोपवनास आग लावणाऱ्या समाजकंटकांविषयी माहिती देण्याचं आवाहन वनविभागानं केलंय. माहिती देण्याचं नाव गुप्त ठेवण्यात येणार असून त्याला 50,000 बक्षीसही दिलं जाणार आहे असं ठाणे वन विभागाच्या उपवन संरक्षकांनी काढलेल्या पत्रकात म्हटलं आहे. दरम्यान जिल्ह्यातील बहुतेक रोपवनांना उन्हाळ्यामध्ये पाणी देणं आवश्यक असतं. सरकारी यंत्रणेकडे एवढी साधन सामुग्री आणि निधी नसल्यामुळे नागरिक स्वयंसेवी संस्था औद्योगिक संस्थांनी आपल्या परिसरातील रोपांना पाणी देण्याची जबाबदारी स्वयंस्फूर्तीनं स्वीकारावी असं आवाहनही वन विभागानं केलं आहे.